यस, सांभाळून हवं तर उभी राहा तिथे. उभी राहा तिथंच, मी आलो. थांब. मम्मी किती हॅपी होईल ना. मम्मी मला हे कधी केलं तुम्ही. किती इझी पप्पा. ट्राय करा, बस ट्राय. कसं जायचं आता आपण. थांब थांब. हां, दगड आला. दगड फिट दगड पकडायचा. हलका दगड न घसरून येईल खाली. तर माझा पकडा व्हिडिओ. पकड. पट्ट घट्ट पकडा. पप्पा परत खाली जायला पाहिजे. मला प्रश्न नाही प्रश्न पडणार. चल इकडं. थांब. चल बाय कर. बाय.